मुंबई क्रिकेटरला खडूस क्रिकेटर म्हणतात, कारण की जो प्लेयर मुंबईहून कधी पण इंडियासाठी जातो तो तिकडे खूप वेळासाठी खेळतो. मी ज्या क्लबला खेळतो तिकडे मी अर्जुन तेंडुलकर, शिवम दुबे, अथर्व अंकोलेकर सारखे असे चांगले प्लेयर्स आहेत. सचिन तेंडुलकरला भेटलायस कधी? खूप म्हणजे ॲज अ पर्सन एकदम डाऊन टू अर्थ शांत आहेत ते खेळतात पण असं की असं बॉलिंग पण तुम्ही टाकणार तर असं वाटणार की यार हे फक्त खेळू दे आणि बघत राहावं असं वाटतं का? येस. म्हणजे सूर्यकुमार यादवची एक स्पेशल गोष्ट काय आहे मी सांगेन की तू ऑलराऊंडर आहेस ना, म्हणजे Yes. दोन्ही करतोस ना, पण असं नाही का की बॉलिंग तर बॉलिंगच करायची किंवा फक्त बॅटिंग करायची? तो दोन्ही डिपार्टमेंट करतो. बॅटिंगमध्ये पण तो रन स्कोर करून देऊ शकतो टीमला आणि बॉलिंगमध्ये पण जे जसं गरज पडते तसं बॉलिंग करून देऊ शकतो. वाय MI सो सक्सेसफुल? सर्व काय त्यांचं जे फॅसिलिटी आहे रिलायन्स कॉर्पोरेट पार्कमध्ये सर्व टॉप नॉच फॅसिलिटी आहे. तुम्हाला समजा 2 गोष्टीची गरज असणार तर तुम्हाला ते 5 गोष्टी प्रोव्हाइड करणार. तुला असं पटकन काय वाटलं, नर्वस झालास, प्रेशर आलं, हे जमत नाही, तर तू कोणाला फोन करशील? सूर्यकुमार यादवनं फोन करेन, कारण की नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप एक्सायटेड आहे, कारण सर्व काहीमधला यंगेस्ट गेस्ट आपल्याकडे आलेला आहे आणि तो आहे ओम केश कामत. आत्तापर्यंत 2 IPLच्या सीझनमध्ये तो मुंबई इंडियन्समध्ये नेट बॉलर होता आणि मुंबई क्रिकेटसाठी सुद्धा तो अंडर-23मध्ये खेळतो आहे. त्यांनी पॉडकास्टमध्ये जसप्रीत बुमराह, रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव यांच्याबद्दलच्या खूप खूप आठवणी सांगितल्या, त्यांच्याबरोबरचे अनुभव सांगितले. पण त्याचबरोबर क्रिकेटर होण्यासाठी जिद्द, चिकाटी, तळमळ आणि हार्डवर्क किती इम्पॉर्टंट आहे ते सुद्धा सांगितलं. तर मग चला बघूया हा एपिसोड. हाय ओम, कसा आहेस तू? ऑल गुड. तुम्ही काय ऑल म्हणता? गुड. सो गुड टू सी यू. किती बरं वाटतंय मला आज तू खूप दिवसांनी भेटलायस, पण नाही तर तू खूप बिझी असतोस नाही का? नाही असं काय नाही, तुमच्यासाठी वेळ काढूच शकतो कधी थँक्यू पण. सो मच. तुझं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि मी तुला अगदी लहानपणापासून बघितलं आहे, त्यामुळे आज तू चक्क माझ्या पॉडकास्टवर आलेला आहेस, त्यामुळे तुझं त्याबद्दल अभिनंदनसुद्धा. थँक्यू. तर आता ओम, तू 2019 आणि 20 2 वर्ष तू मुंबई इंडियन्सबरोबर नेट बॉलर म्हणून होतास नाही का? आणि तर तुझं एकंदरीतच म्हणजे बऱ्याच प्लेयर्सशी तू खेळला असशील, म्हणजे बॉलिंग केलीस किंवा इंटरॅक्शन झाले असतील, तर तुझा मुंबई इंडियन्सबरोबरचा काय अनुभव होता? 2019 पेक्षा जास्त 2020 डिफिकल्ट होतं, कारण की 2020मध्ये कसं आहे की कोविड काळ आलेला. तर मार्चमध्ये कोविड आलेला आणि जूनमध्ये अशी न्यूज आलेली की IPL कंडक्ट होणार आहे, ते पण UAEमध्ये. तर जशी ती न्यूज आली तर MIवाल्यांनी त्यांचं रिलायन्स कॉर्पोरेट पार्क म्हणून घनसोलीला त्यांचे ऑफिसेस आणि त्यांचं तिकडे त्यांनी पूर्ण क्रिकेटचं पूर्ण एक इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट केलेलं आहे. तर तिकडे त्यांनी काय केलं, आमच्यासारख्या नेट बॉलर्सना बोलून तिकडे त्यांना सर्व कोविड टेस्टिंग सर्व करून त्यांना स्टे दिलं तिकडे आणि मग प्लेयर्सना बोलून तिकडे प्लेयर्सना पण स्टे करून तिकडे प्रॅक्टिस सुरुवात केली. म्हणजे आम्ही ऑगस्टमध्ये आम्ही निघालेलो UAEसाठी आणि आमचा प्रवास चालू झालेला इकडे जूनमध्ये. तर जे प्रोफेशनलिझम आपण म्हणतात ते चालू झालं आमचं जूनपासून. म्हणजे जे जर्नी आहे वाय MI सो सक्सेसफुल, कारण की ते आता समजा सप्टेंबरमध्ये IPL असलं तर ते लोक 1-2 महिन्याआधी हे नाही करत चालू प्रिपरेशन्स, ते आधीपासून करून टाकतात. तर आता तेच जूनमध्ये त्यांनी चालू केलं, म्हणजे त्यांना किती टाईम भेटला. आणि कोविडमुळे लोकांना 3-4 महिने घरीच बसून होते, तेच आता त्यांनी समजा एखाद महिना आधीच चालू केलं असतं तर प्लेयर्स मग त्यांची प्रॅक्टिस कमी पडली असती, जे त्यांनी व्हायला दिली नाही. आणि सर्व काय त्यांचं जे फॅसिलिटी आहे रिलायन्स कॉर्पोरेट पार्कमध्ये सर्व टॉप नॉच फॅसिलिटी आहे. म्हणजे तुम्ही म्हणणार की इंटरनॅशनल स्टँडर्ड्सपेक्षाही बरे त्यांनी फॅसिलिटीज तिकडे दिलेले आहेत. राईट फ्रॉम पिचेस टू पवेलियन्सपासून सर्वमध्ये त्यांनी काही कॉम्प्रोमाइज केलेला नाही. म्हणजे तू मुंबई इंडियन्स हे 5 वेळा मला वाटतं जिंकलं नाही का? बरोबर. म्हणजे
त्यांची पण त्याच्यामध्ये पॅशन आहे, पण प्रेशर असतं का रे तुमच्यावर मग त्यांचं? नाही, प्लेयर्सवर हे बघा, तिकडे कसं आहे, एम-आय एक अशी फ्रँचाईज आहे की जिकडे तुम्हाला समजा 2 गोष्टीची गरज असणार, तर तुम्हाला ते 5 गोष्टी प्रोव्हाईड करणार. ठीक आहे. त्यांना त्यांना हे नाही आहे, त्यांना फक्त प्लेयरचा वेलफेअर पाहिजे असतो आणि ते लोकं प्रेशराईज करत नाही. पण काय प्लेयर्सना स्वतःवर प्रेशर थोडा असतो, जे असायला पण पाहिजे. कारण की ते एक प्राईस टॅगसोबत येतात. जे मोठे प्लेयर्स आहेत त्यांना आता समजा एक 10-15 कोटीचा कोण प्लेयर ऑक्शनमध्ये जातो, तर त्याला पण असते ना, की स्वतःहून आतून असते त्याला, की मी पण फ्रँचाइजसाठी चांगलं परफॉर्म केलं पाहिजे. तर लोकं आणि त्या एका लेव्हलनंतर तुम्हाला माहीत आहे, की तुमचा गेमच तुम्हाला अजून बरं करू शकतो किंवा अजून वरती पोहोचू शकतो. तर प्लेयर्स पण तशीच प्रॅक्टिस करतात. दॅट्स द रिझन ते आता एवढं टॉप लेव्हलचं क्रिकेट खेळतायत. पण मग तू जेव्हा मुंबई इंडियन्स बरोबर होतास, तेव्हा कुठल्या कुठल्या प्लेयर्सबरोबर तुझी इंटरॅक्शन झाली? तर माझी जास्त इंटरॅक्शन झाली ती सूर्यकुमार यादव आहेत. ते माझे एकदम मोठ्या भावासारखे आहेत आणि रोहित शर्मा आहेत, जे कॅप्टन होते त्यावेळी. त्यांच्यासोबत झाली. माझं लक एवढा चांगला होता, की माझ्या रूमच्या बाजूचीच रूम रोहित शर्मा सरांची होती. तर त्यामुळे आणि त्यांची डॉटर पण खूप लहान होती, तर ती आमच्याकडे यायची, खेळायची. तर माझं त्यांच्यामुळे त्यांच्यासोबत इंटरॅक्शन खूप झाले. आणि सूर्यकुमार यादवसोबत आम्ही एवढी प्रॅक्टिस केलं आहे, कारण की 2018 ते मुंबई इंडियन्ससाठी खूप चांगलं करत होते. 2018, 19 आणि 20 त्यांनी खूप चांगलं केलं. पण तोपर्यंत त्यांचा डेब्यू नाही झालेला. तर मी बघत होतो त्यांना की ते कशी प्रॅक्टिस करतात. म्हणजे इवन टीमची प्रॅक्टिस चालू व्हायच्या अर्धा 1 तास आधी ते यायचे. स्वतः प्रॅक्टिस करायचे, एकटे प्रॅक्टिस करायचे, मग टीममध्ये पण प्रॅक्टिस करायचे. टीमसोबत प्रॅक्टिस करायचे. तर त्यामुळे ते जे त्यांना इंडिया कॉल आला जेव्हा 30ला त्यांनी ॲट द एज ऑफ 30 ही डेब्युटेड फॉर इंडिया. तर तेव्हा त्यांनी डॉमिनेट केलं, कारण की ते 2 ते 3 वर्ष जे होते त्याचे, त्यांनी तेवढं त्यांनी हार्डवर्क त्यांनी तेवढा पुट इन केला बिहाइंड द सीन. लोकांना काय फक्त ग्लॅमर दिसतो, पण जे मागे त्याचं हार्डवर्क लोकं आणि जे प्लेयर्स पुट इन करतात राईट फ्रॉम चाइल्डहूड मी सांगेन, ते लोकांना दिसत नाही. आणि म्हणजे सूर्यकुमार यादवची एक स्पेशल गोष्ट काय आहे मी सांगेन, की पंक्च्युअल. म्हणजे आता समजा बॉलर्सना टाईम दिला आहे, की मी 2:30ला प्रॅक्टिस करणार, तर ते फील्डवर 2:15, 2:20ला येणार, वॉर्मअप सर्व करून बाय 2:30ला एक्झॅक्ट टाईम स्टार्ट. म्हणजे जो टाईमची व्हॅल्यू करतो, मग देव पण त्याची व्हॅल्यू करतो, तसं आहे ते. पण त्यांचा तर डेब्यू झाला 30व्या वर्षी आणि आपण तर म्हणतो की क्रिकेटर फॉर्ममध्ये राहण्याचे दिवस खूप छोटे असतात नाही का? मग इतक्या उशिरापर्यंत त्यांनी तो पेशन्स ठेवला. मग त्याच्यामागचं स्ट्रगल असेल नाही का सूर्यकुमारचं? आता 2020मध्ये मी जेव्हा टीमसोबत होतो, तेव्हा एक ऑस्ट्रेलियाची टूर होती. तर तिकडे सूर्यकुमार यादवना सिलेक्ट नाही केलेलं. तर आता एका प्लेयरचा माइंडसेट असा असतो, की 2018, 19 आणि 20 तिन्ही वर्ष परफॉर्म केल्यानंतर पण मला घेतलं नाही आहे. तर खूप असे 90% ऑफ द प्लेयर्स मी म्हणेन, 90 to 95% ऑफ द प्लेयर्स मी म्हणेन, जे एकदम डिसहार्टन होतात आणि होप सोडून टाकतात, की यार मला आता घेणार नाही. पण सूर्यकुमार यादव म्हणून लाखोमध्ये एक आहे. कारण की लाखो पण नाही, मी करोडोमध्ये एक म्हणेन. कारण की त्यामुळे त्यांनी ती जो म्हणजे दरवाजापर्यंत तो पोचलेला इंडियाच्या, पण ते दरवाजा तोडून तो आत गेला. म्हणजे परत रिस्टार्ट म्हणतात ना आपण, की आता झालं नाही ठीक आहे, पण परत तोच कॉन्फिडन्स ठेवून, परत आपल्या अबिलिटीला बॅक करून, परत मेहनत करून, परत सेम प्रोसेस फॉलो करून तिकडेपर्यंत पोचणं खूप त्याचं हार्डवर्क एवढं आहे, त्यामुळेच तो तिकडे पोचलेला आहे. म्हणजे त्याची ती जिद्द, तळमळ आणि मेहनत प्रचंड केली. मग तो थांबला त्या क्षणासाठी की की माझं वय कितीही असलं तरी मी त्या एका पर्टिक्युलर ह्याला पोचेपर्यंत मी करत राहणार. त्याचं एकच गोल होता, की कन्सिस्टंट राहायला पाहिजे. बाकी तर परफॉर्मन्स केलं पाहिजे. बाकी सिलेक्शन त्याच्या हातात नाही. जे कंट्रोलेबल आहे तो कंट्रोल करत होता. बाकी जे आहे ते देवाची कृपा म्हणायची आणि चालायचं, म्हणून त्याचं हे निर्णय होतं. त्यामुळे ॲट द एज ऑफ 30 व्हेन ही डेब्युटेड, ही स्कोर्ड फर्स्ट बॉल 6 त्यांनी स्कोर केला अगेन्स्ट जॉफ्रा आर्चर. कारण की
तेच त्याची मेहनत होती पूर्ण. म्हणजे हे 3 वर्ष जे त्यांनी स्ट्रगल केलेला आणि एव्हरी आवर ही वॉज पुटिंग इन प्रॅक्टिसच्या वेळी, ते त्याचं डेब्यू झाल्यानंतर हे गेलं आणि दॅट्स द रिझन ही इज वर्ल्ड नंबर 1 सिन्स द लास्ट 3 years. पण मुंबई इंडियन्समध्ये बाकीचे पण प्लेयर होते ना, म्हणजे हार्दिक पांड्या किंवा दुसरे, तर त्यांच्याबद्दल सांग ना. तर हार्दिक पांड्या ला MIने 2000 मला वाटते 15च्या टाईमला त्यांना पिक केलं. आता MIचा याच्यामध्ये रोल खूप चांगला आहे. म्हणजे आता ते लोकं काय करतात, त्यांचे जे टॅलेंट स्काउट्स आहेत ते खूप चांगले आहेत. जसे की हार्दिक पांड्या झाला, कृणाल पांड्या झाले, मग जसप्रीत बुमराहना त्या टॅलेंट स्काउटनीच आणून एवढे मोठे प्लेयर बनवले. ते इनिशियली त्यांना म्हणजे डोमेस्टिक वेम्समध्ये चांगलं परफॉर्म करून बघून त्यांना तिकडे IPL टीममध्ये आणलं. मग आता तुम्हाला हे माहिती आहे ते एवढे मोठे बॉलर आणि एवढे मोठे प्लेयर आहे, ते MIने एवढं त्यांना प्लॅटफॉर्म दिल्यामुळेच झालेत. आणि दोघंही म्हणजे हार्दिक पांड्या आणि कुणाल पांड्या दोघंही जण. हो, हो. म्हणजे त्यांना डोमेस्टिक गेम्समध्ये चांगलं करून आणि जसप्रीत बुमराहला तर असं एक त्यांची स्टोरी आहे की गुजरातसाठी ते खेळत होते आणि त्यांनी अशी बॉलिंग टाकली की टॅलेंट स्काउट जे आहेत जॉन राईट म्हणून होते, ते एवढे इम्प्रेस झाले की मॅच नंतरच त्यांना सांगितलं की यू आर प्लेइंग फॉर मुंबई इंडियन्स म्हणून. म्हणजे यू विल हॅव अ कॉन्ट्रॅक्ट फॉर MI नेक्स्ट सीझन म्हणून असं त्यांनी सांगून त्याला हे केलं. म्हणजे एवढं त्यांचं म्हणजे जॉन राईटचं पण एवढं हे म्हणायला लागेल की त्यांचं एवढं चांगले डोळे आहेत की अशा प्लेयरला पिक केलं की त्यांनी डिरेक्ट आता इंडियाचा मेन बॉलर आहेत ते. आता तू म्हणालास ना की टॅलेंट स्काउट करतात, मग ही प्रोसेस कशी असते? म्हणजे तुम्ही आधी कुठे खेळायचं असतं, मग तुम्ही म्हणजे टिल यू प्ले युअर इंटरनॅशनल क्रिकेट, हाव आर यू पिक्ड अप? ती प्रोसेस कशी असते सिलेक्शनची? तर बेसिकली सय्यद मुश्ताक अली म्हणून एक क्रिकेट टुर्नामेंट असते, जिकडे सर्व स्टेटचे प्लेयर्स, ओपन एज टुर्नामेंट आहे ती, जिकडे सर्व एजचे प्लेयर्स पार्टिसिपेट करतात आणि सर्व स्टेटचे प्लेयर तिकडे पार्टिसिपेट करतात. आणि जसे की मुंबई वर्सेस बरोडा असे वेगळे टीम्स पार्टिसिपेट करतात विदिन इंडिया. मग तिकडे जो चांगलं परफॉर्म करतो, मग ते लोक हे जे टॅलेंट स्काउट्स असतात त्यांना पिक करतात आणि त्यांचं नाव ऑक्शनमध्ये आणतात. आणि मग ऑक्शनमध्ये ज्यांना बिड करायचं असते ते लोक बिड करतात. म्हणजे जे टीम्स IPL टीम्स आहे ज्यांना बिड करायचं आहे ते बिड करून त्यांना प्लेयर्सना सिलेक्ट करतात. कारण IPL मध्ये पण एक प्रत्येकाला एक प्राइस टॅग असतो ना, हो. तो कसा ठरवला जातो? तर आता समजा तुम्ही डेब्यू केला असेल इंडियासाठी तर तुमचं 1 कोटी असं काहीतरी प्राईस रेंज असते. आणि तुम्ही अनकॅप्ड असेल म्हणजे तुम्ही डेब्यू नाही केलं इंडियासाठी तर तुमचं 20 लाख रुपये बेस अमाऊंट असतो. मग जसं तुम्ही बिडिंग वॉर जेव्हा चालू होतो मग तसं ते प्राइसेस इन्क्रीज होत जातात. पण इंडियासाठी डेब्यू म्हणजे फॉर इंटरनॅशनल क्रिकेट? इंटरनॅशनल क्रिकेट, येस. आणि व्हॉट इज द हायेस्ट बिडिंग टिल नाव? तर आता तर या सीझनमध्येच झालं आहे. अराउंड 24 CR खर्च झालेले मिचेल स्टार्कवर, हु इज अ ऑस्ट्रेलियन पेस बॉलर. आणि ते फक्त एक सीझन खेळतात? हां, 1 सीझनचे म्हणजे हे 2 महिन्याचे 24 कोटी. बट आता त्याच्यामुळे हे लोक जिंकले पण फायनलमध्ये म्हणजे त्यांची जी क्वालिफायर 1 होती आणि फायनल्स होती आता IPLची, त्यांनी खूप चांगली बॉलिंग केली आणि त्याच्यामुळे KKR वन दी ट्रॉफी फॉर द 3rd टाईम. पण मग तू हे जे म्हणतोयस तर आपल्या म्हणजे IPL कॅन ऑल्सो इन्व्हाइट अदर इंटरनॅशनल प्लेयर्स? येस. आता व्हॉट इज द डिफरन्स? म्हणजे आपले जे इंडियन प्लेयर्स आणि इंटरनॅशनल प्लेयर्स याच्यामध्ये तुला असं काही फरक जाणवला आहे का इन टर्म्स ऑफ हाऊ दे प्ले किंवा फ्रेंडलीनेस किंवा हाऊ दे आर मोर ओपन? तर जेव्हापासून IPL चालू झालं आहे तेव्हापासून इंटरनॅशनल प्लेयर्स इकडे येतात. कारण की BCCI जे आहे ते प्राईस पण खूप चांगलं पे करते इंटरनॅशनल प्लेयर्सना, जे दुसऱ्या कुठल्याही टुर्नामेंटमध्ये त्यांना भेटत नाही. तर इंटरनॅशनल प्लेयर्स इकडे आल्यामुळे ती टुर्नामेंट पण फार मोठी होते. वर्ल्डचे सर्व बेस्ट इंटरनॅशनल प्लेयर्स IPLमध्ये खेळतात. भले ते दुसरे कुठली लीग्स खेळत नसतील तरी ते IPLला येतात. तर त्यामुळे त्यांना एवढं चांगलं प्राईस टॅग भेटल्यामुळे आपले प्लेयर्स, इंडियन प्लेयर्स पण त्यांच्यासोबत कम्पीट करतात. तर त्यामुळे आता डोमेस्टिक प्लेयर्स जे आपले अनकॅप्ड प्लेयर्स आहेत इंडियासाठी नाही खेळलेले, ते आणि इंटरनॅशनल प्लेयर्स ना ते खेळून त्यांचं लेवल आता ऑलमोस्ट सिमिलर झालं आहे. तर आता समजा कोणी अनकॅप्ड प्लेयर असेल तो जेव्हा इंडियाला डेब्यू करतो
तर त्याला असं भीती वाटत नाही की यार मी ह्या बॉलरला पहिलं खेळलो नाही आहे किंवा हा एक्स्ट्रीम पेस आहे. आता सर्व लोक IPLमध्ये एक दुसऱ्याला खेळल्यामुळे त्यांना काय प्रॉब्लेमच फेस होत नाही. पण त्यांना जे ट्रेनिंग मिळतं किंवा पूर्वी असं म्हणायचं ना, त्यांची फिजिओथेरपी, त्यांचे जे सगळं एक ईटिंग पॅटर्न आणि जे सगळं एकदम स्ट्रक्चर्ड असतं, तर आपल्या पण आता प्लेयर्सचं तसंच असतं का सगळं? हां, तर डाएट खूप फॉलो केलं जाते. कारण की आता इनिशियली जेव्हा एक IPLच्या आधी मी म्हणेन अराउंड 2005 टू 2008 पर्यंत एवढं ऑफ द फील्ड जेवढी मेहनत असायची जेवढी आत्ता आहे तेवढी नसायची. म्हणजे डाएट झालं, जिम झालं. इनिशियली इन अर्ली 2000मध्ये काय लोकं फक्त क्रिकेट ऑन फील्ड क्रिकेट खेळायचे, थोडंफार फूडवर ताबा ठेवायचे. बाकी एवढं फॉलो नाही करायचे. पण आता प्रॅक्टिसपेक्षा जास्त महत्त्व तुमच्या फिटनेसवर दिला जातो आत्ताच्या क्रिकेटमध्ये. कारण त्यामुळेच विराट कोहली आजच्या टाईममध्ये टॉपवर का आहे? कारण की त्यांनी पूर्ण रेव्होल्युशनलाइज केलं आहे की यार जसं 2000 मध्ये मी तुम्हाला सांगितलं की एवढं फूड आणि ह्याच्यावर एवढा फोकस नव्हता. आता राईट फ्रॉम फूड, जिम एवढं त्यांनी लोकांना म्हणजे एन्करेज केलं आहे. आणि विराट कोहलीनी यंगर जनरेशनला एवढं इन्स्पायर केलं आहे की कसं आपलं फूड आणि जिम चांगलं केल्यामुळे कसं तुमचं परफॉर्मन्स एन्हान्स होतो ऑन दी फील्ड, ते त्यांनी दाखवून दिलं आहे. हो, मी त्याचा ना एक शॉर्ट व्हिडिओ बघितलेला ज्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की मी आधी नॉनव्हेज खायचो, मग आय टर्न्ड अ व्हेजिटेरियन आणि हाव स्टॉप्ड इटिंग जंक. म्हणजे एवढा तो तेव्हा कॅप्टन असताना सुद्धा तो हे सगळं करत होता जंक खाण्यावर. आणि मग हाऊ इट ट्रान्सफॉर्म्ड नॉट ओन्ली हिज लाईफ बट ऑल्सो द वे ही प्लेड अँड हाऊ ही एक्सेल्ड इन द गेम, आय थिंक. मग त्यांची एक स्टोरी आहे की RCBमध्ये होते ते आणि ही वॉज नॉट फॉलोइंग एनी डाएट और ही वॉज इटिंग जंक अँड ऑल. तर जेव्हा शार झाल्यानंतर जेव्हा त्यांनी मिररमध्ये बघितलं, तर त्यांनी बघितलं की यार ही बॉडी अशी ॲथलेटिक बॉडी नाही आहे किंवा क्रिकेटरची अशी बॉडी वाटत नाही आहे. आणि दिस इज द रिझन विच इज लॅकिंग. आणि ज्याच्यामुळे ते इंडियन टीम इज लॅकिंग कम्पेअर्ड टू अदर फॉरेन टीम्स. कारण की फॉरेन प्लेयर्स वर मोर फिटर दॅन द इंडियन क्रिकेटर्स ॲट दॅट टाईम. तर मग त्यांनी नेक्स्ट डेपासूनच त्यांचा डाएट चेंज केला. ठीक आहे. आणि त्यांना जे तुमचं नॉनव्हेजचं होतं त्यांनी व्हेजमध्ये कन्वर्ट करायचं रिझन त्यांचं थोडं कॅल्शियमचं काहीतरी प्रॉब्लेम होतं त्यांना. म्हणजे ज्यामध्ये त्यांना नेक पेन काहीतरी होत होतं, ज्याच्यामुळे ते मीठ खाल्ल्यामुळे बॉडी त्यांची कॅल्शियम बोन्समधनं घेत होती. असं काहीतरी त्यांना प्रॉब्लेम होता. कारण की त्यांचं स्टमक खूप ॲसिड होतं, ॲसिड बेस्ड होतं. तर त्यामुळे त्यांना आपलं डाएट अल्कलाईन करायला लागलं. तर त्यामुळे त्यांनी व्हेज खायला चालू केलं. कारण की व्हेज फूड इज इझी टू डायजेस्ट. आणि त्यामुळे विराट कोहली बिकेम व्हॉट विराट कोहली इज. दॅट इज व्हेरी इन्स्पायरिंग. कारण इंडियन प्लेयर्सना हे सगळं तू म्हणतो त्याप्रमाणे डाएट, फिटनेस, पण ऑल्सो त्यांना एक मेंटल सपोर्टसाठी काउन्सिलिंग पण असतं ना हल्ली. म्हणजे मेंटल सपोर्टसाठी एक त्यांचा हे असतो, कोच टाईप असतो. ज्या प्लेयरला गरज पडते ते जातात, ज्या प्लेयरला गरज पडत नाही ते जात नाही. बट लोक योगा आणि हे सर्व असे एक्सरसाइजेस करतात ज्यामुळे त्यांना मेंटल पीस असतो. म्हणजे आता तुम्ही विचार करू शकतात की आमच्यासारख्या प्लेयरना जेव्हा आम्ही कुठली मॅच खेळतो तर थोडाफार स्ट्रेस असतो किंवा नर्वसनेस असते. आता ते तर इंडिया खेळतात आणि इंडियाच्या प्रॉमिनंट प्लेयर्स आहेत. आता एवढे लाखो लोक आणि करोडो लोक त्यांच्यावर एवढी नजरे ठेवतात, तर त्यांना पण तर स्ट्रेस आणि नर्वसनेस असेलच. तर ते काही ना काही तर करत असणार. आणि भारत पाकिस्तान मला वाटतं मॅच असते तेव्हा सगळं जग वेडं झालेलं असतं आणि तेव्हा भयंकर प्रेशर असेल, नाही? तू बघितलं असशील ना? हो, प्रेशर तर असते. इंडिया पाकिस्तानवर तर सर्वात जास्त प्रेशर असते प्लेयर्सवर. कारण की ती अशी मॅच असते की जिकडे इंडियावाल्यांना जिंकायचंच असते आणि प्रेशर असते. पण आता एवढे ते लोक इंटरनॅशनल मॅचेस खेळलेले आहेत, सर्व एक्सपिरियन्स प्लेयर्स आहेत. तर त्यामुळे प्रेशर इंडियावर कमी आणि थोडं पाकिस्तानवर जास्त असते. आता T20 सुरू होती आहे. आता रोहित शर्मा कॅप्टन आहे. तर तुला काय वाटतं, म्हणजे तो कॅप्टन्सी त्याची कशी असेल आणि आपलं इंडियाचे तुला काय चान्सेस वाटतात T20मध्ये?
तर आता रोहित शर्मा ॲज अ कॅप्टन खूप चांगले आहेत, कारण की त्यांच्याकडे 2 ते 3 प्लॅन्स असतात. कधी पण एका मॅचच्या आधी ते 2 ते 3 प्लॅन्स रेडी करून असतात आणि त्यांना माहीत असते की एका प्लेयरची वीकनेस आणि एका प्लेयरची स्ट्रेंथ काय. म्हणजे इफ अ प्लेयर इज गुड अगेन्स्ट स्पिन किंवा तो पेसला कसं खेळतो, त्यांना सर्व माहीत असते. म्हणजे अपोजिट टीम पण आणि स्वतःच्या टीमचं. हां, अपोजिट टीमचं जास्त ते लोकं हे करतात, कारण की आपल्या प्लेयर्सना तर ते आधीपासून बघून असतात, तर त्यांना माहिती आहे की कोण कुठल्या सिच्युएशनला बेटर परफॉर्म करेल. पण ऑपोजिशन टीमचे त्यांना जास्त माहीत असते आणि पूर्ण टीम आधी बसून मॅचच्या आधी बसून पूर्ण एव्हरी प्लेयरचं जे पण मेन प्लेयर आहे, समजा बॅट्समॅन असू दे किंवा बॉलर असू दे, त्यांच्या अगेन्स्ट प्लॅन रेडी करूनच जातात. तर मग त्यामुळे त्यांच्याकडे 2 ते 3 प्लॅन असणे ही सो क्लेवर की मॅचच्या वेळी पण समजा ते तिन्ही प्लॅन काम नाही केले, तर ते त्या क्षणी काय करू शकतात किंवा त्या बॉलिंग अटॅक काय आणू शकतात किंवा समजा जसप्रीत बुमराला या ओव्हरला देऊन विकेट काढू शकतो की नाही तो. तर ते सर्व ऑन फील्ड चेंजेस त्यांचे सुपर्ब असतात. पण म्हणजे स्ट्रॅटेजी इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट ना ॲज अ लीडर. हो. बट स्ट्रॅटेजी इज डिसाइडेड बाय कॅप्टन अँड देर आर नो अदर एक्सटर्नल प्रेशर्स. नाही, कॅप्टन्स कॉल इज द लास्ट कॉल. तसं हे नाही. फक्त जे मी तुम्हाला सांगितलं मॅचच्या आधी असे 2 ते 3 प्लॅन्स बनले जातात. बट ऑन फील्ड जे पण डिसिजन असते दॅट इज टेकन बाय द कॅप्टन. मग तुला खूप छान वाटत असेल ना एवढ्या सगळ्या अशा मोठ्या इंटरनॅशनल प्लेयर्सशी खेळणं वगैरे. तर मला आठवतं आहे की मी तुला शाळेत असल्यापासून बघते आहे. तर तेव्हा एक अशी वेळ होती, मला वाटतं तू 7वी-8वीत का कधीतरी होतास आणि तुला डॉक्टर व्हायचं होतं. पण यू हॅड ऑलरेडी स्टार्टेड प्लेईंग आणि त्याच्यात पण इंटरेस्ट होता तुला. मग यू आर ॲट द क्रॉस रोड्स की मी हे परस्यू करू का हे परस्यू करू. तर कारण मला असं वाटतं बऱ्याच यंग जनरेशनला, आत्ताच्या लहान मुलांना गल्ली क्रिकेट तर सगळेच खेळतात, पण प्रत्येकाला अशी एक इच्छा असते ना की काही नाही तर रणजीपर्यंत तरी आपण पोचलं पाहिजे. मग हा डिसिजन जो आहे, कारण आय न्यू यू वर अ व्हेरी ब्राईट स्टुडंट अँड यू वूड हॅव बीन अ टॉप डॉक्टर ऑल्सो. पण तू हा डिसिजन कसा घेतलास की नाही मला आता क्रिकेट परस्यू करायचं आहे, आणि म्हणजे व्हॉट ब्रॉट यू टिल नाव दिस फार. तर 10th मी काय 95% काहीतरी काढलेले. तर मग त्यामुळे थोडं अभ्यास पण करायचं होतं, म्हणून 11th-12th मी माझ्या पेरेंट्सनी सांगितलं की तू डॉक्टर म्हणजे सायन्स घेऊ शकतो, तर यू कॅन परस्यू डॉक्टर परस्यू म्हणून करू शकतो ॲज अ करियर. पण तेव्हा तू क्रिकेट कधीपासून खेळायला सुरुवात केलीस. क्रिकेट तर मी आधीपासून म्हणजे एक 4th-5th खेळतच होतो. पण काय एज्युकेशन पण इम्पॉर्टंट आहे. माझ्या पेरेंट्सनी मला सांगितलं की तू काही कर पण एज्युकेशन इम्पॉर्टंट आहे. तर त्यांचा ऑलवेज सपोर्ट होता की तू अभ्यास करता करता तू क्रिकेट खेळ, असं त्यांचं हे होतं. पण एका टाईमला डॉक्टरच्या ह्याला एक्झाम्स असायचे आणि स्टडी मटेरियल पण एवढं असायचं की मग ते मॅनेज होत नव्हतं. तर मग मी तू नीट दिलीस ना तेव्हा. नीट दिली नाही मी. तर मी 11th होतो जेव्हा मी MIला वानखेडेला असं जायचो, असं आकाशमध्ये होतो मी. तर तेव्हा असं लपून छपून क्लासेस बंक करून मी वानखेडेला जायचो आणि वानखेडेला मी बॉलिंग टाकायचो MIच्या प्लेयर्सना. तर मग तिकडे चांगली टाकत होतो. तर मग त्यांनी 1 दिवसाआधी DCच्या अगेन्स्ट, दिल्ली कॅपिटल्सच्या अगेन्स्ट मॅच होती, तर त्याच्या 1 दिवसाआधी टीम मॅनेजरनी मला विचारलं की तू टीमसोबत ट्रॅव्हल करणार का. आम्ही वेगळे जिकडे पण आम्ही डेस्टिनेशन्सला जातात मॅचेससाठी, तर तिकडे तू ट्रॅव्हल करणार. तर मी त्या क्षणीच बोललो की मी ट्रॅव्हल करीन म्हणून. आणि मग मी मॉम डॅडला फोन करून सांगितलं की असं असं आहे की मला MIनेच विचारले की ट्रॅव्हल करणार काय. आणि मग त्यांची रिॲक्शन काय होती. मग ते खुश झालेले एकदम. आणि मग तेव्हाच मी त्यांना फोनवर सांगितलेलं की मी मग हे आकाश सोडतो आणि हे डिस्कंटिन्यू करतो. पण मग त्यांनी फार सपोर्ट केला आहे आणि आत्ताही खूप सपोर्ट करतात. तर बघूया आता, विथ गॉड्स ग्रेस बघूया आता कुठे जातो. नाही, पण हा जर्नी तुझा कसा झाला. म्हणजे सुरुवातीला तू असंच एक क्रिकेट खेळत होतास, अभ्यास पण करत होतास, मग MI बरोबर तू करायला सुरुवात केलीस. पण हे करताना तुझं एक्झरसाइज, तुझं खाणं पिणं, तुझा फिटनेस, हे तू कसं काय सांभाळलंस सगळं. तर आता माझं जे फिटनेस, तर मी घरीच माझं जिम सेटअप करून घेतलं आहे पूर्ण. तर तिकडे मी घरीच माझं जिम सर्व करतो आणि डाएटवर मी खूप कंट्रोल करतो, कारण की मी नाही जंक खातो, नाही शुगर कंझ्युम करतो. नाही, कधीच नाही. काय म्हणजे फ्राईड आणि स्वीट जे आहे, जे नॅचरल शुगर आहे, जसं की मँगो झालं किंवा अंजीर झालं, जे पण नॅचरली आहे ते मी कंझ्युम करतो. बाकी
असं ॲडेड शुगरवाले कुठलेही प्रोडक्ट्स म्हणजे मी फळं खातोस तू? फळं खातो. येस. पण व्हेजिटेरियन आहेस का नॉन नाही, व्हेजिटेरियन? नॉनव्हेज मी कन्झ्युम करतो. मग रोज किती, म्हणजे तुझं काय फिक्स डाएट आहे का? फिक्स डाएट नाही आहे. फक्त मी चपाती खात नाही आणि राईस खाल्लं तरी मी आफ्टरनून्समध्ये खातो. बट चपातीने मी कन्वर्ट केलं आहे, मी भाकरीवर कन्वर्ट केलं आहे. तर भाकरी मिलेट्समध्ये मी हे जवार, नाचणी, बाजरा, म्हणजे इझी टू डायजेस्ट पण आहे आणि फायबर पण खूप असते त्याच्यामध्ये. तर त्यामुळे मी ते कन्झ्युम करतो. आणि व्हॉट डज युअर टिपिकल डे लुक लाईक? म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत तुझा काय डेली स्केड्यूल काय असतं? तर समजा सकाळी काय मॅच किंवा प्रॅक्टिस नसेल तर मग मी सकाळी जिम करतो. 1 तास किती वेळ करतो? 1-1.5 तास होते. वेट ट्रेनिंग आणि कार्डिओ की कसं? असं अल्टरनेट डेज असते. म्हणजे समजा 5 डेज तर मी ट्रेन करतो, तर 2 दिवस कार्डिओ आणि 3 दिवस वेट ट्रेनिंग. किंवा बॉडीला थोडं जास्त कार्डिओ करायची गरज आहे किंवा वेट उचलायची गरज नाही आहे मला, तर मी कार्डिओ 3 डेज आणि वेट ट्रेनिंग 2 डेज करतो. सकाळी उठल्यावर लगेच? सकाळी लगेच नाही, म्हणजे थोडं लाईट ब्रेकफास्ट करतो आणि त्याच्यानंतर मग अर्धा तासाने जिम करतो. आणि मग त्याच्यानंतर तुझं जेव्हा मॅचेस वगैरे असतात किंवा नेट प्रॅक्टिस असते तेव्हा किती तास असते प्रॅक्टिस तुझी? प्रॅक्टिस 2 ते 3 तास चालते. म्हणजे बाय द टाईम मी वाइंड अप 3 तास होऊन जातात. दुपारी की संध्याकाळी, दोन्ही वेळा? डिपेंड करते. म्हणजे प्रॅक्टिस करतो मी 2-2.5 तास करतो तर 1 तास करतो आणि मी युजली प्रॅक्टिस करतो तर 1 तास करतो. कारण की बॉडीला पण थोडी रेस्टची गरज असते आणि मी ट्रॅव्हल पण करतो ठाण्याहून BKCला, तर मग एकदाच जातो आणि जेवढं प्रॅक्टिस करून यायचं असेल तेवढं करून परत येतो. पण तुम्ही टीम म्हणजे मिळून करता प्रॅक्टिस की तुला तुझी काही इंडिपेंडंट? तर मी ज्या क्लबला खेळतो, आम्ही A डिव्हिजन क्लब आहे आमचं. तर MIG म्हणून एक क्लब आहे, जिकडे मी, अर्जुन तेंडुलकर, शिवम दुबे, अथर्व अंकोलेकर सारखे असे चांगले प्लेयर्स आहेत जे आमच्या क्लबला खेळतात. आणि आमची टीम पण तशी वन ऑफ द टॉप 4 टीम्स मुंबईमध्ये आहे तुम्ही सांगू शकता. तर त्या क्लबला आम्ही खेळतो आणि जे पण आमचे तिकडनंच, जसं तुम्ही A डिव्हिजनमध्ये चांगलं केलं देन तुम्हाला MCAच्या कुठल्याही तुमच्या एज ग्रुपमध्ये असेल किंवा रणजी ट्रॉफी जी टीम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पिक केलं जाते. म्हणजे तू सध्या ऑलरेडी जे बडिंग इंटरनॅशनल प्लेयर्स आहेत त्यांच्यावर खेळतोयस? हो, म्हणजे सांगू शकतात तसं. सचिन तेंडुलकरला भेटलायस कधी? हो, 2-3दा भेटलो आहे मी. म्हणजे खूप म्हणजे ॲज अ पर्सन एकदम डाऊन टू अर्थ शांत आहेत ते. आणि MIमध्ये पण ते जेव्हा यायचे तर इवन ॲट द एज ऑफ 49 ही वॉज 49 ॲट दॅट टाईम 2020मध्ये. म्हणजे त्यांची बॅटिंग अजूनही प्लीजिंग टू दी आहे. एवढी म्हणजे त्यांना एवढं नॉलेज आहे क्रिकेटच्याबद्दल. म्हणजे बॉल सुटायच्या आधीच माहीत असते की बॉलर कुठे टाकणार आहे आणि त्यांना म्हणजे इझिली बॉलला जे ते मनूवर करतात ना, ते खूप प्रशंसनीय आहे. की एवढं कसं एका माणसाला एवढं कसं माहीत आहे की यार एवढं गेमच्याबद्दल नॉलेज आहे. आणि ते खेळतात पण असं की असं बॉलिंग पण तुम्ही टाकणार तर असं वाटणार की यार हे फक्त खेळू दे आणि खेळतच राहू दे, बघत राहावंसारखं वाटतं. येस. दुसऱ्या कुठल्या इंटरनॅशनल प्लेयर्स बरोबर तू खेळलेला आहेस? इंटरनॅशनल प्लेयर म्हणजे जे आता मी 2020मध्ये MI सोबत होतो तेव्हा बाहेरच्या देशाचे प्लेयर्स होते. तर क्विंटन डिकॉक होता, मग बॉलर्समध्ये ट्रेंट बोल्ट होते. असे 2-3 प्लेयर्स आहेत जे त्यांच्यासोबत तिकडे खूप शिकायला भेटलं. तू ऑलराऊंडर आहेस ना, म्हणजे दोन्ही करतोस ना. पण असं नाही का की की बॉलिंग तर बॉलिंगच करायची किंवा फक्त बॅटिंग करायची, की हल्ली बदललं आहे ते गणित? आता कसं झालं आहे की आता IPL आल्यापासून ऑलराऊंडर्सना जास्त डिमांड असते. म्हणजे बेसिकली अगर एक कॅप्टन आहे कुठल्याही टीमचा, तर त्याला ऑलराऊंडर त्याच्या टीममध्ये असेल तर त्याला त्याच्या टीमला पण जास्त फायदा होतो. कारण की तो दोन्ही डिपार्टमेंट करतो. बॅटिंगमध्ये पण तो रन्स स्कोअर करून देऊ शकतो टीमला आणि बॉलिंगमध्ये पण गरज पडली तर 2-3 ओव्हर किंवा 4 ओव्हर जे जसं गरज पडते तसं बॉलिंग करून देऊ शकतो. पण आता हे T20 आणि तुझं ODI म्हणजे तुला 50 ओव्हर्सचा, तर त्याच्यामध्ये असा वेगळे प्लेयर्स खेळतात का? हाऊ डू दे अडॅप्ट टू द 2 स्टाईल्स? तर बेसिकली T20मध्ये थोडं स्ट्राईक रेटचं खेळ असते. म्हणजे आता तुम्ही तिकडे आता समजा बॅटिंग करायला गेला आहे तर तुम्हाला एक 2 ते 3 बॉलर्स भेटतात टू गेट
सेट आणि मग तिकडनं तुम्हाला मग म्हणजे स्कोअर करायला चालू करायला लागते. ODI फॉर्मॅटमध्ये तुम्ही थोडं टाईम घेऊ शकता. ॲज अ बॅट्समॅन तुम्ही थोडं एक 10-15 बॉल घेऊ शकतात सेटल इन व्हायला आणि नंतर तुम्ही स्कोअर करू शकतात. पण T20 हा फास्ट फॉर्मॅट असल्यामुळे तर तुम्हाला तुमचं स्ट्राईक रेट थोडं मेंटेन करायला लागते. आणि पूर्वी आम्ही बघायचो तेव्हा 5 दिवस मॅच वगैरे चालायची. तर हॅज इट बिकम हिस्ट्री नाव की अजूनही खेळल्या जातात? नाही. आता तर BCCIने खूप चांगलं इनिशिएटिव्ह घेतलं आहे की 5 दिवसाचे क्रिकेटर जे आहे, कारण की दॅट इज द रिअल गेम. टेस्ट क्रिकेट जे आहे म्हणून त्याला टेस्ट का म्हटलं जाते, कारण की तुमचं हे सर्व ते टेस्ट करते. तुमचं डिटर्मिनेशन, तुमचं फोकस किती आहे गेमवर, तुमचं तेवढं तुम्ही 5 दिवस तुमची बॉडी पण अडॅप्ट करू शकते की नाही. तर त्याच्यासाठी आता BCCIने एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे की पे त्यांनी खूप वाढवला आहे. जे इनिशियली 15 लाख भेटत होते एक टेस्ट मॅचसाठी इंडियन प्लेयर्सना 5 दिवसाला, ते आता त्यांनी ऑलमोस्ट डबल केलं आहे. तर मग त्यामुळे फक्त अगर कोण IPL खेळत नाही आहे, जे फक्त टेस्ट क्रिकेट खेळतात, ते पण चांगलं अमाऊंट कमवून जातील इफ दे प्ले फॉर इंडिया. अँड इवन डोमेस्टिकमध्ये जे रणजी ट्रॉफीचं पण पेमेंट आहे, ते पण त्यांनी इन्क्रीज केलेलं आहे BCCIने. कारण की BCCIला पण प्रमोट करायचं आहे की लोकं टेस्ट क्रिकेट खेळू दे. नाही तर सर्व लोकं आजकाल फक्त T20वर फोकस जास्त करतात. पण टेस्ट क्रिकेट हा असा फॉर्मॅट आहे की तो कधी जे ॲक्च्युअल क्रिकेट लवर्स आहेत तर ते टेस्ट क्रिकेटला जास्त महत्त्व देतात. आणि इवन विराट कोहलीने पण हेच सांगितलं आहे की टेस्ट क्रिकेट इज दी अल्टिमेट टेस्ट. पण होतात आता टेस्ट क्रिकेट? हो. टेस्ट आता तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पण चालू केलं आहे, जिकडे 2 वर्षाचा सायकल असतो. त्याच्यामध्ये एक टीम जसं इंडिया आहे ते खूप वेगळ्या टेस्ट सिरीज खेळतात वेगळ्या कंट्रीजसोबत. आणि मग अल्टिमेटली ज्याचे पॉईंट्स वरती असतात ते 2 टीम्स फायनलमध्ये पार्टिसिपेट करतात. मग तू सध्या मुंबई क्रिकेट बरोबर खेळतोयस नाही का? मग तू बाहेरच्या कुठल्या क्लब्स बरोबर किंवा असा जाऊन खेळला होतास का? तर मेन कसं आहे की आमचे मुंबईचे मॅचेस असतात ते थ्रू आउट द इयर असतात. आणि मग मॉन्सूनमध्ये जेव्हा इकडे जून असते तिकडे, तेव्हा मग लोक बाहेर जातात खेळायला. म्हणजे UKला झालं किंवा कुठे बाहेर दुसऱ्या कंट्रीमध्ये जातात. पण आमचं मग जूनमध्येच इकडे प्रोवेबल्सचा कॅम्प लागतो अंडर-23चा. तर मग आम्हाला अलाउड नसते की प्रोवेबल्सचा कॅम्प मिस करून तुम्ही बाहेर कुठल्या कंट्रीला जाऊन हे काउंटी क्रिकेट खेळायला. तू कधी गेला नाहीस काउंटी क्रिकेट? नाही, कारण की माझं अजून एज ग्रुप कंप्लीट नाही झालं आहे. म्हणजे जाऊ शकतो, पण माझं जसं मी सांगितलं की जूनमध्ये आमच्या इकडे कॅम्प लागतो. तर तो कॅम्प मिस करून तुम्ही काउंटी क्रिकेट खेळायला जाऊ नये. आणि जे काउंटीचे पण क्लब्स असतात ते तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट पण जून टू सप्टेंबरपर्यंत देतात. 4 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असतो तो. तर 4 महिने इकडे मिस करून तिकडे जाणं इज नॉट पॉसिबल फॉर अस. मग तू अंडर-19 पण खेळलास आणि आता अंडर-23 पण खेळतोयस. तर दोन्हीमध्ये तुझ्यामध्ये तुला काय फरक जाणवला? इम्प्रूव्हमेंट किंवा अंडरस्टँडिंग ऑफ द गेम? तर बेसिकली अंडर-19 क्रिकेटपर्यंत तुम्हाला एक्सपोजर तर असते, पण अंडर-23ला तुम्हाला कन्सिडरच करत नाही की तुम्ही एज ग्रुपमध्ये आहेत म्हणून. ते डिरेक्ट तुम्हाला वरचा लेवल ऑफ क्रिकेट जो आहे ओपन एज कॅटेगरी त्याच्यामध्येच कन्सिडर केलेलं जाते. म्हणजे अंडर-23 तुम्ही खेळत असाल, इफ यू परफॉर्म वेल देन दे विल कॉल यू फॉर रणजी ट्रॉफी किंवा तुम्ही दुसरं जे पण फॉर्मॅट्स आहेत सय्यद मुश्ताक अली. तर अंडर-23 फक्त एक टायटल आहे, बट तुम्हाला अंडर-23चा तुम्ही प्लेयर असेल तर तुम्हाला वरच्या क्रिकेटसाठीच ते लोक रेडी करतात. हां, म्हणजे यू आर ट्रीटेड लाईक ओपन एज कॅटेगरीमध्येच हे कन्सिडर करतात. पण हल्ली साधारण एक एज ऑफ डेब्यू म्हणा किंवा बिंग पिक्ड अप टू प्ले फॉर इंडिया किती आहे? म्हणजे मी सांगेन 26-27 पर्यंत. पण तो उशिरा, म्हणजे इजंट इट अ बिट लेट? नाही, आजकाल कसं आहे की 26 पण आता एवढं सर्व प्लेयर्स चांगलं परफॉर्म करतात. आणि IPLमध्ये पण तुम्ही बघणार की सर्व प्लेयर्स चांगलं परफॉर्म करतात. आणि ह्याच्यामध्ये पण आता इंडियन टीममध्ये पण जे प्लेयर्स आहेत ते एक्सपिरियन्स्ड असल्यामुळे त्यांचं पण करिअर 34-36 पर्यंत जाते. मग जेव्हा एका प्लेयरचं करिअर 36 पर्यंत जाते, मग दुसरा प्लेयर जो त्याला रिप्लेस करणार असतो त्याला 26-27 पर्यंत चान्स भेटते. असं आहे. खूप कमी प्लेयर्स असतात जे एकदम यंग एजमध्ये भेटते त्यांना. जसं की शुभमन गिल तो फार टॅलेंटेड क्रिकेटर आहे आणि इज वन ऑफ द बेस्ट इन द बिझनेस आता.
तर तसे जे प्लेयर्स आहेत ते खूप चांगलं करतात. आता ॲट द एज ऑफ 24 इज प्लेइंग फॉर इंडिया अँड ही हॅज डॉमिनेटेड द इंटरनॅशनल लेवल. तर ते खूप बरं आहे. पण तू आता मुंबई क्रिकेटसाठीच खेळतोयस नाही का? मग तिथे तुझा अनुभव कसा आहे? म्हणजे मोस्टली सगळे प्लेयर्स तिथून येतात नाही का? मुंबई क्रिकेटपासनं खूप क्रिकेटर्स आले आहेत इंडिया लेवलमध्ये आणि मुंबई क्रिकेटरला खडूस क्रिकेटर म्हणतात. कारण की एवढं चांगला लेवल आहे मुंबईमध्ये आणि एवढं कॉम्पिटिशन आहे मुंबईमध्ये की जो प्लेयर मुंबईहून कधी पण इंडियासाठी जातो तो तिकडे खूप वेळासाठी खेळतो. कारण की एवढं टॅलेंट आहे. जसं की मी बोललो, एका टाईमला जेव्हा सुनील गावस्कर सर खेळायचे तेव्हा 8-8 प्लेयर फक्त मुंबईचे असायचे इन द प्लेइंग 11. तर मग त्या वेळापासून मुंबईचं क्रिकेट एकदम चांगलं आहे आणि ते आत्ताही कंटिन्यू होतं आहे. मग तुझा डेब्यू कधी होणार? तर आता देवाची इच्छा असेल तर होईल 1-3-4 वर्षाच्या आत. 3-4 वर्षामध्ये. पण आता सध्या तर तू यू आर डुईंग वेल ना? हो, आता म्हणजे मुंबई अंडर 23 सर्व तर मी आता खेळतो आहे. तर बघूया आता कधी मी तर म्हणजे माझं तर एकच म्हणणं आहे की प्रेझेंटवर जास्त वर्क करा. फ्युचरची काही काळजी जास्त करू नका. कारण की तुम्ही प्रेझेंटमध्ये जास्त एफर्ट्स टाकले तर तुमचं फ्युचर डिटरमाइन होईल. बट तुझं पर्सनल ड्रीम काय आहे? म्हणजे तुझे काहीतरी गोल्स असतील ना, इतक्या वर्षी हे करायचं, इतक्या वर्षी हे करायचं. ते तर आहे. म्हणजे अल्टिमेटली तर इंडियालाच खेळायचं आहे इन ऑल 3 फॉर्मॅट्स. ते अल्टिमेट ड्रीम आहे. बट मी 25-26 पर्यंत जसं मी तुम्हाला सांगितलं, माझं हे आहे की मला इंडियासाठी डेब्यू करायचं आहे किंवा IPLमध्ये चांगलं करायचं आहे त्या टाईम पिरियडमध्ये. आता मला सांग की तू एका महत्त्वाच्या शेवटच्या प्रश्नाकडे आपण येऊया, की तू जे ठरवलं आहेस की बाबा मला 2025 किंवा 2026मध्ये डेब्यू करायचं आहे, त्यासाठी आतापर्यंत तुझी खूप मेहनत झाली, तू खूप खेळतो आहेस. तर ही जी मुलं आहेत, नवीन जनरेशन, त्यांना ते सगळं ग्लॅमर दिसतं, सोशल मीडिया पोस्ट दिसतात. तर तू त्यांना काय ॲडवाईस देशील की ज्यांना क्रिकेट हे करिअर करायचं आहे, पण त्यांना फक्त ते ग्लॅमर दिसतं, त्याच्या मागची जी मेहनत आहे, जिद्द आहे ती दिसत नाही. तर तू या जेनझीला किंवा नेक्स्ट जनरेशनला काय संदेश देशील? मी फक्त सांगेन की हार्डवर्क इज मोर इम्पॉर्टंट दॅन टॅलेंट. कारण की एक टॅलेंटेड पर्सन असू शकतो, पण हार्डवर्किंग पर्सन जो आहे तो कधी मेहनत करून वरती येऊ शकतो. आता जसं की मी क्लोजली बघितलं आहे तर मुशीर खान म्हणून एक अपकमिंग क्रिकेटर आहे. ही हॅज प्लेड फॉर अंडर 19 इंडिया. तर ही स्टार्टेड हिज करिअर ॲज अ लेफ्ट आर्म स्पिनर आणि मग त्यांनी त्याच्या बाबांनी आता त्याचा मोठा भाऊ सरफराज खान ही ऑल्सो डेब्युटेड फॉर इंडिया. त्याच्या बाबांनी एवढे एफर्ट्स घेतले त्यांच्यावर आणि त्यांनी बॅटिंग त्यांची एवढी चांगली केलेली आहे. पण ते कंटिन्युअस हार्डवर्क आहे त्यांचं. म्हणजे सकाळी पण प्रॅक्टिस करणार, संध्याकाळी पण प्रॅक्टिस, झोपून उठल्यानंतर पण प्रॅक्टिस करणार, अशी एवढी मेहनत केल्यानंतर तो प्लेयर आज आहे तिकडे. तर तेच मी म्हणेन की हार्डवर्क हा खूप इम्पॉर्टंट आणि डिसिप्लिन जे तुमचं मी जसं सांगितलं की खाण्यावर ताबा ठेवणं किंवा तुमचं रुटीन फॉलो करणं. एव्हरी डे थोडे दिवस असे असतात की जिकडे तुम्हाला असं वाटते की आज जिम नाही करणार किंवा आज रनिंग नाही करणार. पण त्याच दिवशी तुम्हाला तुमच्या माइंडला सांगायचं आहे की नाही, हे तुम्हाला अल्टिमेटली काय अचीव करायचं आहे तर तुम्हाला आजचा दिवस तुम्हाला करायलाच लागेल. तुम्हाला जिम करायचं आहे, भले असू दे, भले तुम्ही थोडा कमी वेळ द्या, बट तुमच्या माइंडला तसं ट्रेन करायला लागेल तुम्हाला की नाही 20 मिनटं तर 20 मिनटं मी धावीन किंवा 20 मिनटं मी योगा करीन, असं आहे. म्हणजे तू तू असं म्हणतोस की टॅलेंट इज टेकन, टॅलेंट तर पाहिजेच, पण त्याच्यापेक्षा जास्त हार्डवर्क आणि डिसिप्लिन का? हां, कारण की टॅलेंट तर सर्वांमध्ये थोडं ना थोडं तर असतंच, पण हार्डवर्क मेक्स द डिफरन्स. म्हणजे कोण जास्त हार्डवर्क करतं तो वरच्या लेवलवर जास्त लवकर पोचतो. कारण की कुठल्या पण मुलाकडे टॅलेंट, मुलगा या मुलगी असू दे, त्यांच्याकडे टॅलेंट भले असलं, पण हार्डवर्क करायची कॅपॅसिटी नसेल तर मग तो एका लेवलवरच स्टॅग्नंट असणार. तो वरच्या लेवलवर कंटिन्युअस आणि डॉमिनेट नाही करू शकणार, असं माझं म्हणणं आहे. मला वाटतं धोनीनी पण तेच सांगितलं नाही का? हो. ही हॅज ऑल्सो सेड ना की ही विल पिक अ हार्ड वर्किंग पर्सन रादर दॅन अ टॅलेंटेड पर्सन, असं त्यांनी सांगितलं. सो हार्डवर्क, डिसिप्लिन इज समथिंग विच इज अ मस्ट. हो. आणि तुम्हाला एक पण टॅलेंट पण लागतं. पण मला एक सांग की जे आम्ही ऐकतो म्हणजे असं की जेव्हा ह्या सिलेक्शन प्रोसेस होतात
तर त्याच्यामध्ये इन्फ्लुअन्स किंवा पॉलिटिक्स डज इट वर्क? नाही, आजकाल कसं आहे की एवढं क्रिकेट एवढं वरती तुम्ही बघणार IPL-वायपीएलमध्ये एवढं डॉमिनेट करतात प्लेयर्स. तर एका टाईमला जाऊन मुलगा कोण इन्फ्लुअन्सनी आला किंवा काही असेल तर तो एक्सपोज होऊन जाणार. तर आजकाल इन्फ्लुअन्स डझंट मॅटर बिकॉज अल्टिमेटली सर्वांना दिसून येते. आता जसं की बाकी प्लेयर्स मेरिटवर समजा कोण आलं आणि त्यांनी चांगलं परफॉर्म केलं, ठीक आहे. तर समजा कोण इन्फ्लुअन्सनी आला तर तो दिसून येणार ना यार की ह्यांचं या प्लेयरचं स्टँडर्ड वरती आहे आणि ह्याचं प्लेयरचं स्टँडर्ड खाली आहे. तर तो कशामुळे आला? तसं होऊन जाते. म्हणून आजकाल आणि इन्फ्लुअन्स एका पॉईंट ऑफ टाईमपर्यंतच काम येणार. तुम्ही समजा IPLला तुम्हाला खेळायचं आहे किंवा इंटरनॅशनल क्रिकेट खेळायचं आहे, तिकडे काहीच इन्फ्लुअन्स चालत नाही. म्हणजे यू हॅव टू प्रूव्ह युअर सेल्फ ॲट द एंड ऑफ द डे यू हॅव टू प्रूव्ह युअर सेल्फ, नाही का? आता बरेच क्रिकेटर्स नंतर कॉमेंटेटर्स होतात किंवा फिल्म्समध्ये काम करतात. तर हू यू थिंक हॅज डन म्हणजे एक ॲक्टिव्ह क्रिकेटमधनं रिटायर झाल्यानंतर सुद्धा रेलेवंट राहणं, असं हू डू यू लुक अप टू? मी असं बघीन की आता जसं की रवी शास्त्री सर आहेत, ते इनिशियली ॲट द एज ऑफ 30 ओनली टूक रिटायरमेंट बिकॉज ऑफ मल्टिपल इंजरीज. तर त्यांना अर्ली रिटायरमेंट घ्यायला लागली. पण त्याच्यानंतर पण त्यांची कॉमेंटरी एवढी चांगली आहे की लोकांना असं वाटतं, ऐकावंसं वाटतं की रवी सर आलेत आणि ज्या हिशोबाने त्यांचं एक पेक्युलियर स्टाईल आहे बोलायचं सुद्धा, तर ते लोकांना फार आवडतं ऐकायला. आणि तू असं नवीन जे अगदी न्यूकमर्स आहेत म्हणजे 18-19 वर्षाचे वगैरे, त्यांना तू म्हणजे ट्रेन करतोस का किंवा ते येतात का तुझ्याकडे गायडन्सला वगैरे? तर आमच्या क्लबमध्ये असतात असे 18-19 वर्षाचे मुलं असतात. तर कधी काही कुठे गरज पडली तर आम्ही हेल्प करतो ना, असं नाही की काय करत नाही. पण किंवा आम्हाला असं जेव्हा आम्ही नेट्समध्ये बॅटिंग करतात काय दिसलं, फ्लॉ दिसलं, जे टीमसाठी अल्टिमेटली बेनिफिशियल असेल तर आम्ही ऑब्व्हियसली शेअर करतात त्यांना की हे तू थोडं चांगलं करू शकतोस किंवा ह्यानी केलं तर तुझं परफॉर्मन्स बेटर राहील, असं आम्ही सजेस्ट करतो ना. हूज युअर बेस्ट फ्रेंड म्हणजे 3AM फ्रेंड म्हणजे त्या क्रिकेटिंग वर्ल्डमधला, की तुला असं पटकन काय वाटलं, नर्वस झालास, प्रेशर आलं किंवा हे जमत नाही तर तू कोणाला फोन करशील? सूर्यकुमार यादवना फोन करेन. कारण की म्हणजे त्यांनी मला खूप सपोर्ट पण केला आहे आणि खूप कधी पण बघितलं तर मदत केलीच आहे. आता जसं की कधी पण त्यांना मी सांगितलं की यार माझ्याकडे चांगली बॅट नाही आहे किंवा माझी बॅट रेडी नाही आहे, नवीन बॅट, तर त्यांनी मला हमेशा बॅट दिलं आहे. किंवा त्यांचे कधी पण मी त्यांना भेटतो आणि घरी पण बोलवतात मला, तर कधी पण बोलवलं तर काय बॅट देतात किंवा ग्लव्स देतात. त्यांनी खूप मदत केलेली आणि ही इज अ व्हेरी गुड पर्सन तसं. अरे वा, खूप छान. मला अजून एक माहिती आहे की तू फक्त क्रिकेट खेळत नाहीस, म्हणजे त्याच्या बाजूला जो ग्रॅज्युएशन पण चालू आहे आणि तू थोडाफार बिझनेसमध्ये पण यू आर एंटरिंग इन टू बिझनेस ऑल्सो. तर हे सगळं करायची तुला ती एक यू नीड टू हॅव दॅट डिझायर फ्रॉम विदिन की नाही मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे असं. तर हाऊ डू यू स्टे सो ॲक्टिव्ह दॅट यू सो मेनी थिंग्स यू वॉन्ट टू अचीव इन लाईफ? वेअर डज दॅट स्पार्क कम फ्रॉम? तर मेनली तर मी 2 ऑप्शन्स ठेवलेले आहेत. जसं की आपलं प्लॅन ए, प्लॅन बी असलंच पाहिजे कुठल्याही ह्याच्याकडे. प्लॅन एवर तुम्हाला ऑब्व्हियसली खूप मेहनत करावीच लागते, जे माझं क्रिकेट आहे, ठीक आहे. प्लॅन बी हे आहे की समजा इफ क्रिकेट डझंट वर्कआउट तर मग मी माझं बिझनेस जे आत्ता सेटअप करीन ते मग क्रिकेट वर्कआउट नाही झालं तर मग मी ते सांभाळू शकतो. तर ते माझं प्लॅन बी आहे आणि लेट्स सी कुठे जातो. मी तुला खूप लहानपणापासून ओळखते आणि मला माहिती आहे की तू, तुझा भाऊ खूपच विनम्र आहात आणि इतकी आदराने, प्रेमाने सगळ्यांशी बोलतात, कारण आपण नेहमीच भेटतो एकमेकांना. तर ह्या पॉडकास्टमधनं तुझ्या आईबाबांना तू काय सांगशील? कारण हा तुझा पहिला डेब्यू पॉडकास्ट आहे, नाही का? तर आईबाबांना काय सांगशील? बिकॉज आय एम शुअर यू हॅव समथिंग टू से, बिकॉज त्यांच्यामुळेच तू आज इथपर्यंत आलेला आहेस, नाही का? तर प्लीज से समथिंग फॉर युअर पेरेंट्स नाव. नाही, मी हेच एवढंच सांगेन की जसं त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे असं आय वुड रिक्वेस्ट की तसंच सपोर्ट मला परत थ्रूआउट भेटू दे आणि असेच आईबाबा सर्वांना भेटू दे जे आपल्या मुलांना ज्या फील्डमध्ये त्यांना जायचं आहे तिकडे जाण्यासाठी ते सपोर्ट करतील जसं मला केलं आहे. तर खूप लोकांना प्रेशराईज केलेलं असते की
किंवा फक्त सांगितलं असते की इंजिनिअरिंगच आहे किंवा डॉक्टरच बना. जे माझ्या पेरेंट्सनी मला कधी सांगितलं नाही. मला जे पाहिजे होतं ते मला प्रोव्हाइड केलेलं आहे आणि कुठल्याही गोष्टीची कमी व्हायला दिली नाही. बी इट इन क्रिकेट और इन ऑफ द फील्ड ऑल्सो. म्हणजे काही गरज पडली मला कपड्यांची किंवा क्रिकेटिंग गुड्सची, मला कधी असं नाही ऐकायला भेटलं नाही. किंवा हे पण मला सांगितलं नाही की आता जसं की चांगले जे बॅट्स असतात ते महाग असतात. तर कधी त्यांनी सांगितलं नाही मला की यार एवढे महागाचे बॅट्स कधी घेऊ नको किंवा स्वस्ताचे घे, असं कधीच मला सांगितलेलं नाही आहे. तर आय एम व्हेरी लकी की मला असे आईबाबा भेटलेले आहेत. आय नो. मी पण ओळखते आणि खूप छान. तर तू आज इकडे आलास वेळात वेळ काढून, त्याबद्दल थँक्यू सो मच ओम. आय रिअली एन्जॉयड टॉकिंग टू यू अबाउट वॉट ॲक्च्युली यू आर डुईंग, बिकॉज आय जस्ट न्यू दॅट यू आर द स्टार, गोइंग टू बी द स्टार क्रिकेटर. पण तू आलास, खूप छान वाटलं. थँक्यू सो मच. थँक्यू डॉ. तर माझी सर्व दर्शकांना अशी विनंती आहे की तुम्ही हा पॉडकास्ट तर नीट बघितलेला आहेच, तर तुमची मुलंसुद्धा त्यांना जे पाहिजे ते करिअर चूज करणार असतील तर त्यांना जरूर सपोर्ट करा. आणि आज जे ओमनी सांगितलं की त्याच्यामागे किती एफर्ट्स आहेत आणि किती तळमळ आहे, किती टॅलेंट आहे, किती डिसिप्लिन आहे, ते ऐकून जे आपले यंग प्रेक्षक आहेत त्यांना पण समजलं असेलच. तुम्हाला ओमकडनं काही गायडन्स हवा असेल, तुम्हाला क्रिकेटमध्ये काही करिअर करायचं असेल तर नक्की आमच्या कॉमेंट्समध्ये लिहा आणि ओम नक्कीच गाईड करेल, मार्गदर्शन करेल, मदत करेल. तर पुन्हा एकदा पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये आपण भेटूच. पण ह्या एपिसोडला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये.